तर मंडळी, आज आम्ही असं व्हिडिओ बनवतलो जो तुम्ही कधी बघितला नसाल, खास करून मालवणात. तर व्हिडिओ बनवलो आम्ही ऑफ रायडिंगचो. एक मंदिर असा, त्याका म्हणतात गणपती सडो. तर गणपती सड्याचं मंदिर आहे. तर थंय फक्त पायवाटा, गाडी बिडी जायत नाही. तर आम्ही असं विचार केलो की थंय आम्ही जातलो बाईक घेऊन. एक असा आमच्याकडे ॲक्टिवा आणि एक असा स्प्लेंडर. तर ह्यो गणपती सडो मुळात असा मालवणात एक पाणलोस म्हणून जागा. त्या पाणलोशीक त्या सड्यावरती त्या मंदिर असा काही खूप मोठा मंदिर नाही आहे, असं खूप छोटासा बांधलेला तिकडच्या गावच्या लोकांनी. आणि त्या मंदिरानं बरोबर 4 गावांच्या वाट्यावर येतात, म्हणजे सीमेवरती वगैरे. तर तसा एक वेगळीच गोष्ट, वेगळीच कथा त्या मंदिराची. ती कथा मी तुमका थंय गेला सांगतलंय. मग आता मी बोललो तुमका समजतला नाही की नक्की काय असं. आता ह्यो तरी रस्तो ठीक आहे, त्याच्या पुढचे रस्ते तर रस्तोच नाही आहे का. सगळ्या दगडार गाडी चालूची आहे पूर्ण. ते मागे रवलेले दिसत नाही. पडले काय रे? पडले नाही ना, बघूया. ते आमच्या मागचे गायब झालेत. ॲक्च्युली आम्ही त्यांना आणणार नव्हतं घेताना, पण काय त्यांना खबर पडली तर येतेच आमच्यावर. का इले पेट्रोल संपलं हे बघ, ह्याचा हयाच पेट्रोल संपला. तरी बघा, ही आहे ना सुरुवात आहे. ह्यांचा पेट्रोल संपला गाडीचा आणि आम्ही ऑफ राईडला जाणार होतो. काय म्हणायचं आहे का. तर आता ही पाऊस झाला आहे सुरुवात, आणि ह्याच्याकडे छत्री उघडत नाही. पाऊस बघा काय भरलो होतो. पाऊस गोंधळ घालतो असं आमका वाटतं. पडायला सुरुवात झाली आहे, जाम मुसळधार एकदम. एका छत्रीत कसे रवलेत ते बघा. हे आताच घसारले दगडे आहे ना, वरना खाली येले बघ. अजूनही ऑप्शन आहे ना परत जावा नाही तर. चप्पल तुटली आहे, तुका संकेत भेटत की तू हायना परत जा. विचार कर काय ता. बघ काय करतो, येतो पुढे की जातो. चला, खरी ऑफ रायडिंग जी असा ती आता सुरू झाली आहे. पक्षा आमका सांगतच नाही खय जातो काय करतो. घसरणार होती गाडी ऑलमोस्ट. तर आम्ही आता जातो गणपती सड्याक. बाउन्सिंग आरामध्ये तर आम्ही असं एक मिनिट शूट करूया पुढे जाईल. ह्या बघितला असा खूप बुळबुळीत रस्तो एकदम. आता सगळ्यात मोठा खेळ म्हणजे याच्या पुढचा. तर आता आम्ही अशा ठिकाणी अडकलो की तिथे हे असा ह्यो व्हाळ. आता व्हाळात ना आमका गाडी घालूची आहे. तर आता गौरव वाट बनवूक चाललो हा. म्हणजे कसा की ॲक्टिवाचो गाडी जाऊ होई. स्प्लेंडर तर कशी बशीच आहेत, पण ॲक्टिवा घासतली. बरोबर जाते बरोबर जाते.
एक गाडी गेली या, आता दुसरी गाडी आलोची या. खूप बुळबुळीत रस्ता एकदम. आता गौरव गौरव पुढे गेला, पुढे गाडीला अशी येणार ना. पुढे घे, फुल राईट. आरामात तर फायनली दोनवले गाडी पोचली आहेत व्हायाच्या ह्या पार. तुम्ही म्हणत असाल की एवढे वही याके घेऊन एवढं गाडी बिडे खड्ड्यात आणून किती करायचा. पण आम्ही जे जातो तिथे एक वेगळी पद्धत आहे. त्या मंदिरात गेल्यावर ती काय पद्धत आहे, कशी पद्धत आहे, मी तुमका थंय गेलं सांगतलं. तर सध्या आता मजा घ्यावा ऑफ रायडिंगची. गाडी घसरते, आरामात घे. इथे गाडी घसरते खूप. अथर्व तू इथून काढ. फायनली आम्ही पोचलो गणपती सड्याक. कसे बसे व्हायात ना, जंगलात ना, खडबडी दगडात ना, बुळबुळीत दगड असा करून करून सगळा पार करून फायनली आम्ही देवळाकडे पोचलो. मंदिर लोकांच्या इच्छेचं मंदिर असा. म्हणजे लोक इथे येतात काही ना काही इच्छा घेऊन. तुम्ही मंदिरात बघशाल तर इथे खूप घंटा वगैरे लावलेले आहेत. ते लोक जेव्हा येऊन नवस घालतात, येऊन इथे पाळणा वगैरे लावतात. तिथे तुम्ही बघाल तिथे खूप अशी पाळणा वगैरे लावलेले आहेत. आणि इथे बघाल तुम्ही इथे छोटे छोटे दगड लावलेले आहेत. असं काही जणांचं म्हणणं आहे की हे दगड लावणं म्हणजे गणपती बनवणं, याला गणपती बनवणं बोलतात. काही लोक असं म्हणतात, काही लोक असं म्हणतात की एकावर दगड चढवायचा. तर ह्याच्या मागे पण एक कारण आहे. तर काय कारण आहे की दगडावर दगड एक एक ठेवले आणि ते स्थिर राहिले मग त्यांच्या इच्छा पूर्ण होतात असं म्हणणं आहे. आणि तुम्हाला असं वाटत असेल की मी एवढ्या काय पण बोलतो आहे इकडे वेगळे, पण नाही. तुम्ही असं नीट बघाल तर सर्व ठिकाणी इथे येऊन लोक दगडे वगैरे लावतात आणि त्यांचा बॅलन्स बनवतात. काही मोठे दगड लावतात, काही लोक छोटे दगड लावतात. जसं मी सांगितलेलं आहे की ह्याच्या आधी मी इथे इलेलं आहे मागच्या वेळेक. तर तिथे आम्ही पूर्ण फॅमिली इलेलो. तेव्हा संकष्टी होती. तर जमलं असतं मी त्याचे फुटेज पण तुम्हाला दाखवीन. त्यावेळेक मी शूट केलेलं, पण त्यावेळेस असं ब्लॉग बी काय बनवून नव्हतं की त्यात खूप गर्दी होती. आता तर इथं कोणच नाही आहे आमच्या चौघांशिवाय.
आमचं इथे यायचं एकच प्लॅन होतो की इथे काही पण करून गाडी घेऊन यायचा आणि गाडी घेऊन इल्यावर इथे दर्शन घ्यायचा आणि व्हिडिओ बनवायचो आणि लोकांपर्यंत पोचवायचा की हा नक्की काय प्लेस असा. आता तुम्ही नीट बघशाल तर ढग असे जाम जमा झाले आहेत आणि थोडीशी अशी भीती पण ना की समजा पाऊस जोरात पडलो आणि आमका ह्याच वाट्याचा परत जाऊचा असा आणि जो व्हाळ परत पाण्यान भरलो तर समजा आम्ही अडकलो. मग आम्ही त्यावर जाऊ शकत नाही आणि दुसरी खयचीच वाट नाही की ज्या वाटेन आम्ही आमच्या परत घराक जाऊचो. तर ह्यो थोडासा प्रॉब्लेम आहे. तर आता आम्ही परत चाललो आमच्या घरात आणि आम्ही त्याच वाटेन परत जातलो ज्या वाटेन इलेलो. अथर्व आरामात घेऊन जा, आरामात. आता परत इलो असा तो व्हाळ जो सगळ्यात मोठं टास्क आहे आमचो त्या व्हाळातनं आणायचा आणि न्यायचा. आता नाही साईडला ना बाहेरून घ्या फिरून पाठी लागेल ना. चला मग फायनली दोनवडे गाडी इलेत. तर फायनली आम्ही आमच्या जागेवर इलो ज्यांना सुरुवात केलेलो. ह्यो व्हिडिओ बघून तुम्ही आमका नक्की सांगा तुमचे रिॲक्शन काय होते आणि तुमका काय आवडला काय नाही आवडला तर आपण सांगा. चला मग व्हिडिओ आवडलो तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, मित्रांपर्यंत पोचवा आणि लाल बटन आणा तर सबस्क्राईब करा आणि ती बेल असा ना ती दाबा. या रोज रोज तुमका सांग ना कंटाळा गेलो मागा तुम्ही करणार नाही या. म्हणजे मी किती सांगितलं की लाल बटन दाबा तुम्ही दाबतच नाही. आता काय सांगतेला आता. चला सबस्क्राईब करा, शेअर करा, मित्रांपर्यंत पोचवा, इतरांपर्यंत पोचवा, लोकांका दाखवा. आणि आता रॅप झाला.